ह्या फिल्म फेस्टिवलबद्दल बोलायला आमच्याबरोबर असे एक ॲक्टर आहे ज्यांचं जेवढं मी सांगणार तेवढं कमी पडणार, कारण अशा चांगल्या मूवीमध्ये आम्ही त्यांना बघितले आणि ॲज अ ॲक्टर समजा विचार केला कोणी तर त्यांना बघून खूपसे लोक शिकत आहेत. सुशांत शेलार सर आमच्याबरोबर आहेत. सर, वेलकम टू द शो. थँक्यू. सगळ्यात आधी गोव्यामध्ये वेलकम करतो. कसं वाटतं गोवा आपलं? काय गोव्यामध्ये येणं साधारणतः भारतातल्या प्रत्येकाला आवडतंच गोव्यात यायला, आणि संजय शेट्टींनी बोलवलं की यावंच लागतं आहे. स्पेशल याच्यासाठी आहे की या गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये, गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये माझी जी अपकमिंग फिल्म आहे त्या फिल्मची अनाऊन्समेंट कालच झाली. सो त्याबद्दल उत्सुकता आहे. आणि दुसरी गोष्ट, एक चांगली आठवण अशी आहे की गोव्यामध्ये पहिलं स्क्रीनिंग जे झालं होतं, म्हणजे दुनियादारीचं पहिलं स्क्रीनिंग जे झालं होतं ते गोव्यात झालं होतं, आणि इकडे आम्हाला पहिला रिव्ह्यू मिळाला आणि त्याच्यानंतर मग फिल्म रिलीज झाली आणि ती सुपरहिट झाली. बरोबर. मराठी फिल्म फेस्टिवलला तुमचं खूप जुनं नातं आहे. त्या कसं वाटतं ह्या फेस्टिवलला येतात? खास करून फेस्टिवल नाही, मराठी इकडे गोव्यातले जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी नेहमीच महाराष्ट्रातल्या मराठी सिनेमावरती, मराठी नाटकांवरती खूप प्रेम केलेलं आहे. त्यांना एक ही पर्वणी आहे, आणि संजय शेट्टींच्या त्या संस्थेतर्फे दरवर्षी ही पर्वणी गोवेकरांना अनुभवायला मिळते, आणि आम्हाला या निमित्ताने त्यांना भेटता येतं. सो खूप छान वाटतं. आणखी एक गोष्ट ह्या फेस्टिवलची किंवा गोव्याचे जे रसिक आहेत त्यांच्याबद्दल आहे की क्रिटिक्स म्हणतात तेव्हा खूप चांगल्या प्रकारे रिव्ह्यू देतात. म्हणजे चांगलं आहे तर हां चांगलं आहे, भरपूर चांगलं आहे, किंवा वाईट आहे तर ह्या गोष्टी चुकल्या आहेत असं सांगतात, असं म्हणतात. तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत? नाही, मला वाटतं खूप स्पष्ट वक्ता आहे गोव्यातला रसिक. मग उगाचच कोणाला चण्याच्या झाडावर चढवत नाही आणि उगाचच कोणाला वाईटही म्हणत नाही. त्यांना पटलं तर ते डोक्यावर घेतात, आणि नाही पटलं तर ते आपटतात पण. तुमचं जे पोस्टर रिलीज झालं आहे काल फिल्मचं, काय म्हणाल त्या फिल्मबद्दल सर? कशाबद्दल फिल्म आहे आणि तुमचा रोल? आत्ताच सांगता येणार नाही, कारण पोस्टरमध्ये किंवा ट्रेलरमध्ये पण मी नाही आहे, त्यामुळे ते गुपित आहे, ते गुपितच राहू दे. बरं, ह्या वर्षी काही नवीन प्रोजेक्ट्स रिलीज होणार? नवीन नाटक एक करेन मी विजय केंकरांबरोबर, आणि ऑफकोर्स या फिल्मचं शूटिंग चालू होईल. त्यामुळे आता हे वर्ष जे राहिले आहे, 5 महिने राहिलेत आता, ते नाटक आणि एक फिल्म याच्यात जाईल. थँक्यू सर, अँड बेस्ट ऑफ लक इन द फ्युचर. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. थँक्स. 12वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आणि समारोप सोहळ्याला आम्ही इकडे जमलेलो आहात, आणि आमच्याबरोबर ज्यांच्या काल्पनेतून ही जी चित्रपट महोत्सव आम्हाला बघायला मिळतात, सतत 12 वर्ष दरवर्षी हा महोत्सव ते घडवून आणतात, संजय शेट्टी सर आमच्याबरोबर आहे. सर, वेलकम टू द शो. सगळ्यात आधी थँक्यू प्रोडंट. यू हॅव बीन विथ अस फॉर लॉंग. वी आर ऑल्सो व्हेरी ग्रेटफुल टू यू. सर, 12 वर्ष कशी काय झाली? म्हणजे सक्सेसफुली हे सगळं करताना यावर्षीसुद्धा खूप लोकांचा प्रतिसाद मिळाला, खूप प्रेम मिळालं, कसं वाटतं? नाही, अत्यंत आनंद होतो, आणि की जो आम्ही इनिशियल जो थॉट होता आमचा की गोव्याच्या प्रेक्षकासाठी चांगले मराठी फिल्म्स गोव्यात आणून प्रदर्शित करायचे आणि लोकांना आनंद मिळवून द्यायचा, हा आमचा इनिशियल थॉट होता. किंवा कारण की गोव्यात मराठी पिक्चर येतच नव्हते, आणि चांगले तर दूरच मराठी पिक्चरच येत नव्हते. सो स्टार्ट करताना तो आम्ही थोडे एक 3-4 चित्रपट आणून दाखवू, मग बघू. पण पहिल्याच महोत्सवाला आम्हाला एवढा प्रतिसाद मिळाला की आम्हाला सपोर्ट आणि प्रतिसाद मिळून आम्हाला असं वाटलं की हा निश्चितच फेस्टिवल रुजेल इकडे. सो त्या दृष्टीने आम्ही मग नेक्स्ट इयरपासून 4 थिएटर्स, दिवस पण वाढवले, पिक्चर पण वाढवले, स्क्रीनिंग पण वाढवले, आणि आता तर तुम्ही बघताच आहात, लोक म्हणजे वेट करतात की कधी हा फेस्टिवल होणार आणि आपल्याला चांगले चांगले पिक्चर बघायला मिळेल. फक्त प्रेक्षक नाही तर मराठी सिनेसृष्टीतले तारे जे आहे ते सुद्धा इथे येतात, आणि आपलं चित्रपट महोत्सव असं ते वागवतात. त्याच्या बाबतीत मला काय म्हणायचं? नाही, तोच तर ह्या चित्रपट फेस्टिवलचा दॅट इज अ युनिक कॉन्सेप्ट, आणि आमचा मेन थीमच आहे की आम्ही असं त्यांना म्हणजे जाणीव करून देतच नाही की आम्ही इकडे ऑर्गनायझर आणि तुम्ही पाहुणे आहेत असं. ते म्हणजे त्यांना ते वाटतं की आपला हक्काचा हा चित्रपट आहे, आणि हक्काने ते मला फोन करतात की अरे कधी होणार तुमचा माझा चित्रपट आहे, असायलाच पाहिजे तुमच्या चित्रपट, नाही तर आम्हाला वाटत नाही का चित्रपट सक्सेस होला. म्हणजे ह्या तऱ्हेने खेळीमेळीचं वातावरण निर्माण केलं या फेस्टिवलने, आणि त्यामुळे काय होतं की
तारखा ठरल्या की ते आपले शूटिंगसुद्धा कॅन्सल करून आमच्या फेस्टिवलसाठी ते वेळ काढून मुद्दाम येतात. तुम्ही ऐकलंच असेल परवा खासदार संजय राऊत साहेबांनी म्हटलं की एवढा मोठा फेस्टिवल भारतात सोडा म्हणजे महाराष्ट्रात कुठे होत नाही आणि तेवढे कलाकार आणि प्रोड्युसर आणि डायरेक्टर एकाच जागेवर पाहायला मिळत नाही. हेच आमचे त्यांच्याकडं म्हणजे सगळ्या सृष्टीकडनं आम्हाला सर्टिफिकेट आहे की हा फेस्टिवल मोठा झाला आहे, मोठा होतो आहे आणि होणार याच्या पुढे. आणखीन एक खास गोष्ट या फेस्टिवलची म्हणजे दरवर्षी प्रीमियरची संख्या इकडे वाढत जात आहे. त्याचं एक कारण आहे की इकडे प्रीमियर केल्यानंतर फिल्म बरं चालतं असं एक समज आहे. हा समज झाला आहे. जेव्हा फॉर एक्झाम्पल मी देईन तुम्हाला की दुनियादारी इकडे प्रीमियर झाला म्हणजे त्याने हट्टाने मला सांगितलं नाही मग इकडेच व्हायलाच पाहिजे आणि तो तुम्हाला माहीत आहे की दुनियादारी म्हणजे सर्वात मोठा आफ्टर सैराट जास्त गल्ला त्याने चालवला आणि बाकीचे असे कितीतरी फिल्म आता वेलकम होम गेल्या वर्षी हे प्रीमियर केलं होतं. त्याच्या अगोदर 2-3 अजून प्लस मोठमोठे फिल्म इकडे पोस्टर रिलीज आणि लॉन्च करायला पण येतात. फॉर एक्झाम्पल संजय लीला बन्सालीनं आपला हे केला. आता काल सुभाष घाईना म्हणाले की नाही मला इकडेच लॉन्च करायचं आहे. सो त्यांना असं वाटतं की गोवा फिल्म फेस्टिवल एक लक्की आपल्यासाठी आणि ठरला आहे सगळ्यांना. सो एक प्रकारची स्पर्धा असते आणि आम्हाला जवळजवळ 10 ते 12 फोन येतात फक्त प्रीमियर आणि लॉन्चसाठी. मग आम्हाला ते काम एकदम कठीण जातं. कुणाला नाही म्हणायचं, कुणाचे घ्यायचे. सो ॲक्च्युली ते एन्जॉयेबल असायला पण आम्हाला ते जरा टेन्शन वाटतं. बरोबर. ह्या वर्षीचं फिल्म फेस्टिवलबद्दल बोलूया. 12th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल कसा रिस्पॉन्स होता? किती लोक एनरोल झाले होते? यंदा आम्ही काय केलं की 12वं वर्ष ना सो एक नवं एक्सपेरिमेंट करूया असं आम्ही ठरवलं की आता ते आमचं तर फेस्टिवल म्हणजे रिस्पॉन्स तर असतोच पण ते नवं काही करायचा आमचा हा जो संकल्प असतो तो यावर्षी आम्ही फक्त TV मराठीबरोबर ट्रायअप केला आणि उद्घाटनाला 1-3 तासाचा प्रोग्राम ठेवला. मनोरंजन म्हणजे स्किट्स डान्स वगैरे ते पण मला असं कळलं की लोकांना आणि आम्ही बघितलं आहे लोकांना ते आवडलं म्हणजे नव्या प्रकारची सुरुवात आणि दुसऱ्या दिवसापासून मग आम्ही पिक्चर दाखवणं सुरू केलं आहे. नेक्स्ट इयरपासून काहीतरी वेगळं करणार ह्या दृष्टीनेच आम्ही बघतोय तुमच्याकडे. काय आहे प्लॅन्स थोडे काही? हो आहे पण ते मी आता सांगू इच्छित नाही आणि आता फेस्टिवल संपल्यानंतर आमची मीटिंग होईल कोर कमिटी तेव्हा आम्ही ठरवू आणि मग तुम्हाला पहिल्यांदा कळू काय. नक्की सर. पण आणि एक मी ऐकलं होतं की स्वीडनमध्ये सुद्धा तुम्ही असोसिएट झाला होता ह्या फेस्टिवलला. काय होतं ते? असोसिएट नाही आम्हीच केलं होतं स्वीडनला गोवा मराठी फिल्म फेस्टिवल आम्हीच फर्स्ट टाईम इंटरनॅशनल मराठी फिल्म फेस्टिवल स्वीडनला केला आम्ही. तिकडे जवळजवळ 8 फिल्म आम्ही दाखवले आणि स्वीडनच्या रसिक प्रेक्षकाकडून पण आम्हाला उत्तम प्रतिसाद की आता मला मेल्स येतात की दरवर्षी करा तुम्ही. पण ते काय टेक्निकली आणि फायनान्शियली ते पॉसिबल होत नाही तरी बघूया यावर्षी कदाचित आम्ही कोपनहेगनला करू. क्या बात आहे. मला वाटतं हा फेस्टिवल 12वाच नाही तर आम्हाला आणखीन 50th आणि 100 जे फेस्टिवल्स आम्हाला बघायला मिळणार तसंच त्यांचे बाकीचे प्लॅन्ससुद्धा सक्सेसफुल होत हेच प्रार्थना आहे. सर थँक्यू व्हेरी मच टॉकिंग विथ अस अँड बेस्ट ऑफ लक सर. थँक्यू प्रोडक्ट. नमस्कार आणि हार्दिक स्वागत. मराठी चित्रपटसृष्टीतल्या या सेलिब्रिटीजच्या साक्षीने चित्रपट महोत्सवाचा हा रुपेरी पडदा आता खाली येणार आहे. विन्सन वर्ल्डने आयोजित केलेल्या इंडिका इझी शॅम्पू बेस्ड हेअर ड्राय प्रस्तुत आणि फक्त मराठी 12व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाच्या समारोप सोहळ्यामध्ये मी ललिता जोशी आपलं मनापासून स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण या महोत्सवाला उदंड प्रतिसाद दिलात. अगदी धो कोसळणाऱ्या पावसाला दाद न देता चांगल्या चित्रपटांचा आस्वाद घेतलात. पण केवळ मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी गर्दी केली याचंच समाधान आम्हाला आहे असं नाही तर प्रेक्षकांनी चोखंदळपणे चित्रपटांचा आस्वाद घेतला याचा आम्हाला आनंद आहे. चित्रपट संस्कृती गोव्यामध्ये रुजली आहे याची अनुभूती देणारे अनेक क्षण आम्ही या महोत्सवामध्ये अनुभवले. चित्रपट संस्कृती रुजवण्याचं आणि रसिक चित्रपटप्रेमींची अभिरुची अधिक संपन्न करण्याचं काम गोवा मराठी चित्रपट महोत्सवाने या 12 वर्षांमध्ये केलं आहे आणि म्हणूनच आमची 12 वर्षांची म्हणजे तब्बल एका तपाची तपश्चर्या सफल झाली आहे असं आम्ही आज इथे कृतार्थतेने म्हणू शकतो. मला वाटतं त्याच्यासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि या कला प्रवासात आपण प्रेक्षकांनी आम्हाला जी साथ दिली त्याला खरोखरच तोड नाही. तसंच मराठी चित्रपटसृष्टीतल्या कलाकारांनी दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनीही
हा चित्रपट महोत्सव आपलाच मानला. प्रायोजकांनी आमच्यावर विश्वास ठेवून सहकार्य दिलं आणि या सगळ्या संचिताची ऊर्जा घेऊनच यापुढची वाटचाल आम्ही करणार आहोत. महोत्सवामध्ये दरवर्षी काहीतरी नाविन्य आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आमचे बंध जुळले फक्त मराठीशी आणि ह्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 3.5 ते 4 कोटी प्रेक्षकांपर्यंत आम्ही हा महोत्सव पोहोचवला. आगळावेगळा उद्घाटन सोहळा, नव्या कोऱ्या चित्रपटांचा धमाका, चर्चा, संवाद हे सारे मंतरलेले क्षण आता संपले आहेत आणि समारोपाची घडी आता आली आहे. त्यासाठी या सगळ्या कलाकारांची मांदियाळी इथे रंगमंचावर उपस्थित आहेच, पण त्याशिवाय काही कलाकार जर नंतर आलेले असतील सभागृहामध्ये तर कृपया त्यांनी रंगमंचावर यावं. त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा मंच आपलाच आहे. आणि तसंच फक्त मराठी जे बिझनेस हेड श्रीयुत श्याम मळेकर यांनाही विनंती आहे की त्यांनी कृपया रंगमंचावर यावं आणि या समारोप सोहळ्याला मध्ये सामील व्हावं. आणि संस्कृतीविषयी आत्मीयता असणारे आमचे श्रीपाद भाऊ, अर्थातच केंद्रीय आयुष मंत्री आणि संरक्षण राज्यमंत्री माननीय श्रीपाद नाईक या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत. त्यांना रंगमंचावर घेऊन येण्याची विनंती मी विन्सन वर्ल्डचे श्रीयुत संजय शेटे यांना करते. लोकप्रिय खासदार आणि विन्सन वर्ल्डचे हितचिंतक श्रीयुत श्रीपाद नाईक यांचं मनपूर्वक स्वागत आणि पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं अशी विनंती मी श्रीयुत संजय शेट्टी यांना करते. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दिग्दर्शक श्रीयुत गजेंद्र आहिरे आणि आमचे मित्र निर्माते सुनील फडतरे हे महोत्सवाच्या सुरुवातीपासून म्हणजे गेल्या 12 वर्षांपासून आमच्यासोबत आहेत. प्रत्येक महोत्सवामध्ये श्रीयुत आहिरे यांचा चित्रपट आम्ही दाखवला. ती संधी आम्हाला मिळाली आणि त्यातल्या अनेक चित्रपटांचे प्रीमियर होते. तर हे प्रीमियरही ह्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये झालेले आहेत. या तपपूर्तीच्या निमित्ताने या दोघांचा श्री गजेंद्र आहिरे आणि सुनील फडतरे यांना सन्मानित करायला मला आवडेल. तर श्रीपाद नाईक यांना विनंती आहे की त्यांनी या दोघांना सन्मानित करावं. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होतो. पर्पल पेबल प्रोडक्शनने आतापर्यंत व्हेंटिलेटर, पाहुणा यासारखे दर्जेदार चित्रपट आपल्याला दिलेत आणि आज ते आपल्यासोबत घेऊन आलेत. पाणी हा चित्रपट आणि त्याच्यातले अभिनेते गिरीश जोशी आणि किशोर कदम तसंच पर्पल पेबल प्रोडक्शनच्या एक्झिक्युटिव्ह सुरभी प्रधान या आपल्याबरोबर आहेत. त्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि दीप प्रज्वलन करून या चित्रपटाच्या प्रीमियरचं प्रतिकात्मक आपण शुभारंभ करूया. For coming and thank you to Goa Marathi Film Festival for showcasing our film Pani. Adinath sir would have loved to come here and mark his presence, but unfortunately he is shooting in London, so he could not come here. And we have Girish Joshi sir and Kishore Kadam sir for representing our film.
on behalf of Purple Pebble Pictures and Kothari Vision Private Limited, we are very proud to present a film which depicts the global crisis of water scarcity and depletion. Under the able direction of Mr. Adinath Kothari, Pani brings forth the water crisis we have been facing at a far more greater intensity. Pani brings you the story of a man whose selfless courage and determination led to a life-altering change within himself and his surrounding. We hope all of you will love and appreciate this film, as we had immense pleasure and proud in the making of it. Thank you, everyone. नमस्कार. गोवा मराठी चित्रपट महोत्सव गेली 12 वर्षे ज्यांनी आयोजित केला ते विन्सनवर्ल्डचे शेटे बंधू, इथं उपस्थित या कलाकारांनी मराठी चित्रपटसृष्टी संपूर्ण जगात नेली, ते सर्व इथं उपस्थित असलेले आदरणीय सर्व कलाकार, उपस्थित चित्रपटसृष्टीत इतर सगळ्या ज्यातून मराठी चित्रपटसृष्टीला सर्वार्थाने मदत करणारे सर्व मान्यवर आणि आजच्या या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू, मराठी प्रेमी सर्व बंधू आणि भगिनींनो, गेली एक तप हा गोवा मराठी चित्रपट महोत्सव इथं उत्तमपणे, सुरळीतपणे इथं पार पाडलेला आहे. कुठलाही कार्यक्रम हा सगळ्यांच्या सहकार्याशिवाय सफल होत नाही. मराठी चित्रपट हा गोव्याच्या प्रत्येक माणसाच्या काळजात कुठेतरी घर करून बसलेला असतो आणि वर्षातून एक चांगली संधी या माध्यमातून इथं स्क्रीनिंग होतं. चांगले चांगले नवे चित्रपट, आत्ताच पाणी या चित्रपटाच्या संदर्भात उल्लेख झाला, असे चित्रपट या निमित्ताने सर्वांना बघायला मिळतात आणि गोव्याचे चित्रपटप्रेमी कुठेतरी एक आनंदाचा श्वास घेतात. असे कार्यक्रम गोव्यात होतात. इफ्फीसारखा मोठा कार्यक्रम इथं होतो, परंतु गोवा मराठी चित्रपट महोत्सव एक वेगळ्या अर्थानं, कारण गोव्याचं आणि महाराष्ट्राचं, मराठीचं एक नातंच वेगळं आहे. हे नातं नैसर्गिक आहे, कुठेतरी व्यवसायाच्या निमित्ताने अन्यायाने जोडलेलं नातं नाही, ते एक वेगळं नातं आहे. आणि अशा या नात्यामुळे हा महोत्सव चांगल्या पद्धतीने इथं होत आहे. एक तप गेली 12 वर्षे सतत उत्तम प्रकारे हा कार्यक्रम करून घेणे हे सुद्धा एक कठीण तसं काम असतं. परंतु जेव्हा मनात जेव्हा एक का महोत्सव झाला पाहिजे अशा पद्धतीनं आणि कुठलाही कोणाचाही आधार न घेता, म्हणजे मी सुद्धा म्हणेल सरकार येतात जातात, परंतु सरकारी याच्या अनुदानाची सुद्धा कुठंतरी हे न करता हा महोत्सव यशस्वीपणे पार पडणे हे मोठं काम हे विल्सन वर्ल्ड करत आहे. मी जास्त वेळ घेत नाही. तुम्ही सगळे आपापल्या परीनं या महोत्सवाला सामील झालात आणि हा महोत्सव उत्तम प्रकारे इथं ह्याही वर्षीचा उत्तम प्रकारे 12वा महोत्सव इथं पार पडला. दरवर्षी आपले आयोजक तर निमंत्रण देत आहेत, परंतु गोव्याच्या या निसर्गरम्य वातावरणात पावसाबरोबर तुम्हीही आलात आणि त्याच्यात भर घातली, या चांगल्या ह्याच्यात भर घातली, त्यामुळे तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. हा महोत्सव याच्यापेक्षा आणखी चांगल्या प्रकारे प्रत्येक वर्षी होणार. जरी विल्सन वर्ल्डने मदत नाही मागितली, पण आपण जे काय ते सांगू ते मदत करण्याला आपण तयार होतो, आपलं सरकार तयार आहे.
त्यांनी निश्चितपणे विचार करून आमची थोडीशी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि तुम्हीही दरवर्षी हा महोत्सव एक वेगळा उत्सव असं समजून सर्वांनी गोव्यात यावं अशी विनंती करतो. या 2 शब्द संपवतो. भारत माता की जय.